आता आपण कोपरगाव खडकी इथे आलेलो आहे. इथं सापाडण्यात आलाय तर बघू कोणता साप आहे. मागच तेच ना. बरणी द्या ना दाखनाची. तेच म्हणलो ते म्हणतो गेला असणी कुठं. नाही तुम्हाला म्हणलं ना आणलं अंदाज काकी हा. नाही नाही तो ना तिकडे गेला असता पण चला ना वापस कर. अगरबत्ती काढी पिढी मित्र संदीप केरे आपण साथ ना. आता माझ्या गावापासून 2500 किलोमीटर खडकी गाव. खडकी गाव मध्ये नाव काय तुमचं. आपले अमोल कुट्टे म्हणून मित्र आहे. त्यांच्या लहान बंधूंनी फोन केला आपल्याला. तर तुमचं नाव काय मावली. संतोष वराडे. संतोष वराडे. तर यांच्या राहत्या घरामध्ये तिथं गाईचा चारा वगैरे फिरण्यासाठी त्यांनी केलेलं होतं. थोडीशी मेहनत करावी लागली. भीतीच्या कंपाऊंड मध्ये हा स्पेक्टिकल कोबरा गेलेला होता. त्यांनी बघितला तर काही वेळानंतर 15 मिनिटांनी त्यांनी मला फोन केला. आपल्या साधारणतः 21 मिनिटं लागली द्यायला. तर इथे फिशरी वर्गातला इंडियन स्पेक्टिकल कोबरा मराठी नाग जातीतला साप इथं आपल्याला आढळला. आपण त्याला व्यवस्थितपणे कोणत्याही प्रकारची इजा न पोहोचवता पकडला. आपण प्रत्येक ठिकाणी गावामध्ये गेलो कुठं पण गेलो तर प्रत्येकाला एक सांगत आलो तसं जर आपला घराचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहिला तर आपल्या घराच्या आजूबाजूला साप येणार नाही. आता मानववस्तीमध्ये साप यायचं कारण का. आता गावामध्ये आपण गावाचं मधलंच तो घेऊ वाटतं ना. तर इथं कसं का घराच्या त्या गल्लीमध्ये खरकट वगैरे पडत असन. खरकट पडलं ना आपल्या जेवणाचं तर आळाया आळाया तयार झाल्या म्हणजे त्यांना नष्ट करायला कोण. उंदरी उंदीर आणि बेडूक. त्या उंदीर बेडूकच्या शोधात साप आपल्या घराच्या घरामध्ये किंवा घराच्या बाजूला येत असतो. तर प्रत्येकाने आपली काळजी घ्यावी जेणेकरून आपला परिसर स्वच्छ राहिला तर साप आपल्या घराच्या आजूबाजूला येणार नाही. म्हणजे उंदर बेडका यायचे बंद झाले तर साप पण आपल्या घराच्या आजूबाजूला यायचं बंद होऊन जाणार. संदीप गिरे सर्प मित्र यांना आम्ही शाळेतून दुखी झाले. आलं ना ते कंपाऊंड मधून चाललो होतो ते पूर्वी वरांनी मिळेलच माग आले म्हणजे काय झालं. शेती आहे लांब लांब पोरग त्याला नष्ट करायला कोण. उंदीर बेडूक करणार आणि उंदीर बेडूक नष्ट करण्यासाठी साप येणार आपल्या इथं. तर परिसर स्वच्छ आपण प्रत्येक व्हिडिओ मध्ये प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो की आपला परिसर स्वच्छ ठेवत जा जेणेकरून साप आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला येणार नाही आणि सर्पदोष होणार नाही. जर का आपल्या परिसरात कुठं पण साप आढळला तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा
साप वाचवा निसर्ग वाचवा आणि मुळात म्हणजे सर्पदंश शाळा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो सर्पदंश शाळा. तरी सर